गणपती बाप्पाला आवडणारे मोदक। गव्हाच्या पिठापासून तयार केलेले हे मोदक इतके मस्त झालेत की बघता क्षणीत ते खावेसे वाटतात। गव्हाच्या पिठाचे असूनही मऊ लुसलुशीत आणि कुणालाही अगदी पटकन न चुकता जमतील असे हे अगदी सोपे गव्हाच्या पिठाचे मोदक। तुम्ही अजून चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल। आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये हा व्हिडिओ प्लीज नक्की शेअर करा। चला तर मग या मोदकांसाठी काय काय साहित्य लागतं ते बघूयात। इथे आपण घेतले गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ, हे मी चाळून घेतलेलं आहे। आपण रोज जे पोळ्यांसाठी पीठ वापरतो तेच पीठ मी इथं घेतलेलं आहे। गव्हाचं पीठ मी इथं 1.5 वाटी घेतलेलं आहे। अर्ध्या वाटीला चमचाभर कमी मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। या वाटीनं मी गव्हाचं पीठ 1.5 वाटी मोजून घेतलेलं आहे। चवीसाठी यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे। आता कोरडं असतानाच मी ही पीठं इथं मिक्स करून घेतली। आता आपण कणिक ज्या पद्धतीने मळतो त्याच पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ एकदम घट्ट भिजवून घ्यायचं आहे। हे पीठ मात्र आपल्याला एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या मोदकाच्या कळ्या एकदम छान पडतात। आता मोदकाच्या पारीसाठी लागणारी आपली ही कणिक छान मळून झालेली आहे, तुम्ही बघताय या पद्धतीनं ती घट्ट भिजवायची आहे। आणि आता ती मी 15 मिनटं झाकून ठेवणार आहे। आता मोदकाच्या सारणासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया। किसलेला ओला नारळ मी इथं 2 वाट्या घेतलेला आहे आणि 1 वाटीला थोडासा कमी इथं गूळ घेतलेला आहे। 2 चमचे मी इथं खसखस घेतलेले आहे आणि 2 विलायच्या कुटून घेतलेल्या आहेत। पहिल्यांदा आपण मंद गॅसवर 1 मिनिटभर खसखस भाजून घेऊयात। खसखशीचा आकार एकदम लहान असल्यामुळे ती पटकन करपते, त्यामुळे गॅस एकदम मंद ठेवून आपण फक्त 1 मिनिटभरच ती हलवून घ्यायची आहे आणि लगेच एका डिशमध्ये काढून घेऊयात। त्यानंतर इथे आता घेतलाय 2 वाट्या ओला नारळ। मी इथं किसलेला नारळ वापरला आहे, तुम्ही कोवलेला सुद्धा वापरू शकता। 5 ते 7 मिनटं मी किसलेलं खोबरं मंद गॅसवर परतवून घेणार आहे। त्यानंतर चिरलेला गूळ, हे सगळं साहित्य आपल्याला मंद गॅसवरच परतवून घ्यायचं आहे। थोडंसं कोरडं होईपर्यंत आपल्याला हे सारण परतवून घ्यायचं आहे। आता हळूहळू गूळ वितळायला लागलेला आहे आणि आता आपलं सारण इथे छान परतवून झालेलं आहे। सगळ्यात शेवटी आपण त्यामध्ये कुटलेली वेलची आणि खसखस घालून घेऊयात। आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आपलं मोदकाचं सारण इथे छान तयार झालेलं आहे। तर एका भांड्यामध्ये मी 1 ग्लासभर पाणी घेतलेलं आहे। मोदक वाफवण्यासाठी चाळणीला आपण इथं तेल लावून घेऊयात। आता आपलं पीठ छान भिजलेलं आहे, आता आपण ते परत एकदा व्यवस्थित मळून घेऊयात आणि या पिठाचे आपण अगोदर छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात। साधारण मी इथं पेढ्याच्या आकाराचे गोळे तयार केलेले आहेत। आता पीठ वापरून आपण ह्या पातळ पुऱ्या तयार करून घेऊयात। शक्यतो ही पुरी आपल्याला पातळच करायची आहे, जाड ठेवली तर ती चांगली लागत नाही। आता आपण इथं थंड केलेलं सारण भरून घेऊयात। मी इथं साधारण 1.5 चमचा सारण भरलेला आहे। आता मोदकाच्या पारीला आपण अशा पद्धतीनं चिमटून घ्यायचंय आणि मोदकाच्या कळ्या पाडायच्या। आणि जशा आपण कळ्या पाडत जाऊ तसं तसं मोदक फिरवत जायचं आहे। शक्य असतील तितक्या जवळजवळ आपण ह्या कळ्या केल्या
तर आपला मोदक छान दिसतो। आता बोटानं थोडंसं सारण आत ढकलून आपण अशा पद्धतीनं हळूहळू मोदक बंद करून घेऊयात आणि शेवटी पिठाचा भाग जास्त वाटत असेल तर तो एक्स्ट्राचा भाग आपण काढून घेऊयात आणि शेवटी असं हे मोदकाचं नाक आपण छान असं टोकदार तयार करून घ्यायचं आहे। आता आपला मोदक छान तयार झालेला आहे आणि त्याच्या कळ्याही छान दिसतात। अशाच पद्धतीने आपण बाकीचे मोदक सगळे तयार करून घेऊयात। मी इथे मोदक पटकन होण्यासाठी बाकीच्या सगळ्या पुऱ्या एकदम लाटून घेतलेल्या आहेत आणि मग आता त्या आपण भरून घेऊयात। आता तेल लावलेल्या चाळणीमध्ये आपले तयार झालेले मोदक आपण वाफवायला ठेवणार आहोत। वाफवायला ठेवताना दोन मोदकांमध्ये आपण थोडंसं अंतर ठेवायचं आहे। त्या मोठ्या भांड्यामध्ये ठेवलेलं पाणी हे छान उकळलेलं आहे। आता आपण त्यावर मोदकाची चाळणी ठेवूयात आणि झाकण ठेवून आपण हे मोदक 15 मिनटं वाफवून घेऊयात। 15 मिनटं झालेली आहेत। आता आपण आपले मोदक झालेत का बघूयात। वा मस्तच, आपले हे मोदक छान वाफवले गेलेले आहेत आणि या मोदकाच्या पारीमध्ये आपण गव्हाच्या पिठाबरोबर तांदळाचं पीठ वापरल्यामुळं या मोदकांना काळपट रंग आलेला नाही आणि वाफवताना हे मोदक अजिबात बसलेले नाहीत, व्यवस्थित छान आकारात तसेच आहेत। गरम असताना हे मोदक छान लागतात। गणपती बाप्पाचा आवडता प्रसाद आपले हे मोदक आता तयार झालेले आहेत। गव्हाच्या पिठाचे हे मोदक तुम्हाला कसे वाटले याबद्दलच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका। व्हिडिओ आवडला तर प्लीज एक नक्की लाईक करा। आपला हा मोदक एकदम मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे, तो मी आता तुम्हाला तोडून दाखवते आणि पारीसुद्धा एकदम पातळ झाल्यामुळं तो खातानाही एकदम छान वाटतोय। लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह, तोपर्यंत बाय।